नमस्कार मित्रांनो, तर आपल्याकडं मारुतीची इर्टिगा आलेली आहे. आज आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. ह्या गाडीमध्ये गिअर टाकल्यानंतर झटका बसत होता इंजिनला आणि खटखट असा आवाज येत होता गाडीमध्ये. तर त्यावरच आपला व्हिडिओ आहे. तर हा आवाज का येतोय आणि कोणत्या पार्टमध्ये प्रॉब्लेम आहे आपण हे डायग्नोज करून याच्यामध्ये क्लिअर करणार आहे. गाडीमध्ये फर्स्ट गिअर टाकल्यानंतर किंवा रिव्हर्स गिअर टाकल्यानंतर गाडी जेव्हा आपण क्लच सोडतो त्यानंतर एक थोडा जोरात झटका बसतो इंजिनला आणि खटखट असा साऊंड येतो. हा जो इश्यू आहे गाडीमध्ये हा आपल्याला सॉल्व करायचा आहे. तर आवाज तुम्ही ऐकू शकता इथे आणि व्हिडिओमध्ये इंजिन किती झटके घेते हेही दिसतंय. तर आपल्याला याच्यासाठी गाडीमध्ये काय काय इश्यू आहेत, कशामुळे हा आवाज येऊ शकतो, याच्यावरच डिटेल एक्सप्लेन आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर ह्या गोष्टीवर आपण आता गाडीचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यात गाडी आपल्याला लिफ्टवर घ्यायची आहे. थोडंसं आपल्याला लक्षात येईल किंवा चेक करता येईल काही सस्पेन्शन पार्ट आहे किंवा गिअरचे फाउंडेशन, इंजिनचे माउंटिंग आहे, याच्यामध्ये काय फॉल्ट आहे का हे चेक करण्यासाठी आपण गाडी लिफ्टवर घेणार आहे. तर गाडी आपण लिफ्टवर घेतलेली आहे. तर आपल्याला ज्या गोष्टीमध्ये सगळ्यात जास्त डाऊट आहे तो प्रथम चेक करूया. तर गाडीचा जो ॲक्सेल आहे तर आपल्याला ॲक्सेलची बेअरिंग चेक करायची आहे. तर ॲक्सेलमध्ये कटकट असा साऊंड येतो आहे. तर मग हा गाडीला जो झटका बसतो याच्यामुळेच बसतोय की काय अजून प्रॉब्लेम आहे तेही चेक करायचं आपल्याला. तर ॲक्सेल तर आपला डॅमेज आहेच गाडीचा, जो राईट साईडचा. असाच एक ॲक्सेल लेफ्ट साईडला असतो. जर राईट साईडकडून आवाज येत असेल तर आपण राईट साईडला चेक करतो, लेफ्ट साईडकडून जास्त आवाज असेल तर लेफ्ट साईडला चेक करतो. पण ह्या केसमध्ये राईटकडून आवाज आहे म्हणून राईट साईड चेक करतो आपण. आणि हे जे गिअर माउंटिंग आहे हे आपण चेक करतो याचा रबर वगैरे कट झालेला आहे का. रबर कट झाल्यानंतर कधी काय होतं, बोल्ट हा बॉडीला टच होतो किंवा जे फाउंडेशन आहे गिअरचं ते बॉडीला गिअर टाकल्यानंतर झटका बसल्यानंतर टच होतं. तर हे दोन मेजर प्रॉब्लेम आहे गाडीमध्ये. जेव्हा गिअर टाकल्यानंतर झटका बसतो त्या केसमध्ये त्यामुळे आपण दोन्ही चेक करणार आहे. पण गिअरचं माउंटिंग आपल्याला कंडिशन ओके वाटते गाडीची, त्या माउंटिंगची कंडिशन खराब वाटत नाही. तर आपण हा पार्ट स्किप करून फक्त ॲक्सेल हा पार्ट याच्यावरच काम करणार आहे. तर आपण ॲक्सेल बाहेर काढणार आहे गाडीचा. आता ॲक्सेल बाहेर काढण्यासाठी आपल्याला जो व्हीलचा ॲक्सेलचा चेक नट हा लूज करावा लागतो, खोलून घ्यावा लागतो आणि लोअर आर्म ही लूज करावी लागते की सहजरित्या आपला ॲक्सेल बाहेर येईल. त्या ॲक्सेलमध्ये साऊंड भरपूरच प्रमाणात येतोय. लोअर आर्म आपण बाजूला करणार आहे आता, म्हणजे जेणेकरून ॲक्सेल आपल्याला काढता येईल बाहेर. त्या ॲक्सेलचा काय रोल असतो गाडीमध्ये, जे गिअर आपण टाकतो त्याची गती चाकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे ॲक्सेल करत असतो. ॲक्सेल म्हणजे ड्राईव्ह शाफ्ट वगैरे पण बोलतात. गाडीचा लेफ्टचा शाफ्ट वेगळा असतो, राईटचा वेगळा असतो. तर ह्या केसमध्ये आपल्याला बेअरिंग डॅमेज झालेली दिसतीये ॲक्सेलची. तर ही बेअरिंग आपल्याला रिप्लेस करावी लागणार आहे. तर काय होतं मित्रांनो, कधी कधी बेअरिंग अवेलेबल होत नाही आहे, शॉर्टेज असतं पार्टचं कधी कधी. तर ह्या केसमध्ये आपण बेअरिंगच भेटेल असा अंदाज धरून चाललो आहे. कारण बेअरिंगची आणि ॲक्सेलची कॉस्टिंगमध्ये खूप फरक असतो. बेअरिंग साधारणतः 600 ते 700 रुपयापर्यंत कॉस्टिंग जाते आणि ॲक्सेल मात्र 6500 रुपयाला आहे मारुतीमध्ये राईट साईडचा. तर आपण ॲक्सेल न टाकता बेअरिंगकडेच वळणार आहे. तर आपण आधी याचा जो बेअरिंग आहे ही काढून घेतलेली आहे, लॉक काढून. तर बूट वगैरे आहे ॲक्सेलचा तो क्लीन करावा लागणार आहे, तो क्लीन करणार आहे आपण याच्यामध्ये. तसेच तुम्हाला ॲक्सेलही आपल्याकडे अवेलेबल आहे मारुतीमधला. 6585 रुपये किंमत आहे ॲक्सेलची, राईट साईडचा आहे मित्रांनो. तर ॲक्सेल तर काय आपण टाकणार नाही आहे, तर होईल तेवढे आपण कस्टमरचे कमी खर्चात काम होईल आणि गॅरंटेड होईल याच्याकडे आपलं थोडंसं लक्ष असतं.
तर ही बेरिंग हा एवढ्याशा पार्टसाठी आपण ॲक्सेल चेंज करणार नाही आहे, जेणेकरून कस्टमरचे 2 रुपये वाचतील. तर ही ॲक्सेलची बेरिंग आपण टाकणार आहे आणि ॲक्सेलच्या बेरिंग टाकताना आपल्याला त्याला ग्रीस वगैरे भरावं लागणार आहे बूटमध्ये, जेणेकरून ड्राय न हो. ही ॲक्सेलची बेरिंग जाण्याचं कारण एकच आहे की आपला जर बूट ॲक्सेलचा असतो तो फाटला कधी, तर हे जे ग्रीस आहे आपण भरतोय ही ग्रीस निघून जातं आणि ती बेरिंग ड्राय चालते. ज्यावेळेस ड्राय चालते बेरिंग, त्यामुळे गाडीच्या ॲक्सेलमध्ये घर्षण तयार होतं. घर्षणामुळे खराब होतात बेरिंगचे बॉल, खराब होऊन ते सटकून जातात. मग असा खडखडचा साऊंड किंवा झटके मारते गाडीला, हा प्रॉब्लेम क्रिएट होतो. तर आता आपण ही बेरिंग बसवलेली आहे आणि याच्यामध्ये ग्रीस भरून आपण हा ॲक्सेल गाडीला बसवणार आहे परत. तर मित्रांनो, जे कंटेंट आम्ही बनवतो जर तुम्हाला आवडत असतील, जर युजफुल ठरत असतील, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट तुमच्यासाठी मिळत राहील. त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हा ॲक्सेलचा आपला जो आतला कप आहे हा क्लीन करून आपण त्याच्यातच बसवणार, तो रिमूव्ह केलेला नाही आहे आणि बूट फिक्स करणार आहे. तर ह्या गाडीमध्ये जे काम चाललेलं आहे याच्यामधून आपला जो व्हिडिओ क्रिएट झालेला आहे, तर असाच प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल गाडीचा तर नक्की तुमच्या मेकॅनिककडे जाऊन सॉल्व्ह करू शकता. आणि सेम प्रॉब्लेम असेल असं मित्रांनो नाही मी सांगत. गाडीला सस्पेन्शनला बरेच पार्ट असतात, गिअर माउंटिंग झालं, शॉकर झालं, ॲक्सल झाले, तर हाच प्रॉब्लेम तुमच्या गाडीला येईल असे नाही. पण मी प्रयत्न करतो की जेवढं इन्फॉर्मेशन देता येईल तुम्हाला कार रिलेटेड तेवढं मी व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ॲक्सेल फिट केलेलं आहे आणि गाडी आपण रेडी केलेली आहे. तर जे हे गाडीमध्ये वर्क झालेले सस्पेन्शनचं किंवा ॲक्सेलचं हे तुम्हाला जर आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला हा जो मराठी विघ्नहर्ता मोटर्स अँड गॅरेज चॅनल आहे, तर याला नक्की सपोर्ट करा मित्रांनो. असेच इन्फॉर्मेटिव्ह तुम्हाला व्हिडिओ बनवत जाईल. धन्यवाद.